श्री गणेशाय नमः. श्री रामनाथ प्रसन्न. कारवार तालुक्याच्या माजाळी ग्रामात श्री रामनाथ देवाली आख्यायिका आणि पूर्व इतिहास. प्राचीन काळात रावणान जेन्ना सीतेल अपहरण केले तेन्ना श्रीराम सीतेला शोध कार्याक दक्षिण भारताच्या करावळी भागाच्या समुद्र किनाऱ्याच्या दक्षिण बाजूच्यान वयतना जेन्ना रात्र जाताली तेन्ना थंयच वास्तविक करताले आणि सकाळी शोध कार्याक वयचे पयली एक ईश्वरलिंग तयार करून तेजी पुजा करून पुढल्या शोध कार्याक वयताले. अशी श्रीरामाली दिनचर्या आशिल्ली. जेन्ना श्रीराम सीतेच्या शोधात माजाळी या गावात पाविले तेन्ना रात्र जाल्ली. तेमी माजाळीच्या गांवगिरी वाठारात रात्रीन वास्तव्य केले आणि दुसरे दिवस सकाळी वयचे पयली एक लिंग तयार करून तेजी पुजा करून सीतेल्या शोधा खातीर पुढे गेले. श्रीरामान माजाळी जे लिंग तयार करून पुजा केले ते लिंग म्हणल्यारच माजाळीचो श्री रामनाथ देव. लिंग जरी ईश्वराल उरले तरी ते श्रीरामान तयार केले म्हण तेका श्री रामनाथ अशें नाव पडले. स्थायीक जेन्ना या लिंग देवाली श्री रामनाथ देव म्हण भक्तिभावान सेव करू लागले तेन्ना या देवाचे ग्रामस्थान देऊळ बांदचे म्हण विचारान बांदकाम सुरू केले. त्या वेळार श्री शिवनेरी शास्त्री हेमगेर पुढाकारान त्या लिंगाच्या गर्भगुडीचे बांदकाम करतना पारयेन खणतना 4 फूट अगडात घुम घुम असो पोकळ आवाज येऊ लागलो. तेन्ना पारखून पळयत रेत 8 बाय 8 फुटाचे चौक फातराचे पाटी नजरे पडले. ते पळोवन शिवनेरी शास्त्रीन सांगले की हे वयर जे लिंग आसा ते फक्त तुमकां दर्शनासाठी देखावो. भितर त्या फातराच्या पाटेपोंदात स्वयंभू लिंग आसा. स्वयंभू म्हणल्यार जमनींतल्यान आपोआप उत्पन्न जाल्ले लिंग. एक वेळार समुद्र हिंग पर्यंत आशिल्ले त्या स्वयंभू लिंगा हात लावचे नाका म्हण श्री शिवनेरी शास्त्री हेमी सांगले आणि तशेंच दवरन त्या लिंगाक गर्भगुडी बांधली आणि देवळाचे अष्टबंधन जाले. हे रामनाथ देवस्थान अगदी पुरातन देवस्थान आसा. आर्य जैन द्राविड पद्धतीचे आसा. तेजे वयल्यान कितले पुरातन आसा हे सांगचे खूप कठीण आसा. स्वयंभू जमनीत आसा म्हणल्यार हे कितले फाटले आसा हे कळण येता. या श्री रामनाथ देवाली जागृती शक्ती आसा. या देवस्थानात आता हिंदू धर्माचे सगळे सण आचरण करतात. शिवरात्री, श्री रामनवमी, होळी, भांडी जात्रा, कार्तिक पुनव, नवरात्र असे कितलेशे पद्धतीचे उत्सव सादर करते आसात. उत्सवाची सुरवात कशी झाली? उत्तरेच्यान जेन्ना लोक हेकात येताले तेन्ना या माजाळी स्थायीक जाले आणि या स्थायीक लोकात अनेक समाजाचे लोक आशिल्ले. सगळ्यान मेळन भक्तिभावान आणि एकवटान रावचे म्हण सगळ्यान भागीदार जावन श्री रामनाथ देव आपलो कुळदेव म्हण मानून गेलो. आणि हर एक समाजाच्या लोकांनी आपापले एक समाजाचे एक घरवय देऊळ बांधले. सगळी घरवय देवळा 18 जाली. या 18 घरवय देवाच्या भक्तालो हो ग्रामदेव श्री रामनाथ देव. या सगळ्या घरवयचे कुटुंब कारवारातच न्ही तर परराज्यात आणि परदेशात सुद्धा वास्तव्याक आसात आणि आपापल्या धार्मिक कार्याक या कुळदेवा दर्शनासाठी आवर्जून येतात. त्यांना या 18 घरवयच्या कुळाव्यान या कुलदेवाची एक जात्रा करची म्हण ठरयली. हो श्री रामनाथ देव पयली रुपान ईश्वरलिंग आशिल्ल्यान शिवरात्री उत्सव करचो म्हण ठरयले आणि पालखी केली. शिवरात्र करतना फाटी राजा महाराजान काही लोकांक त्या वेळार जमीन देऊन ती पिकवून खाया आणि देवाला सेव करा म्हण देवाचे सेवक म्हण नेमिले. तेन्नाच्यान ही प्रथा सुरू झाली. देवळातले बाकीच कामां या सेवक लोकांन करची म्हण. पालखी आशिल्लीच. नंतर वडील लोकांन रथ करचो म्हण ठरयलो. रथ केलो आणि रथोत्सव केलो. नंतर कार्तिक उत्सव करचो म्हण ठरयलो. पद्धती प्रमाणे कार्तिक उत्सव वनभोजना खातीर वन जाय तेन्ना गांवगिरी आरवात श्री महादेवा कडेन वन तयार करून वनभोजन करून कार्तिक उत्सव सुरू झालो. हळूहळू काही वर्षांत प्रत्येक समाजाची पिळगी वाढली, कुटुंब वाढली, वाडे वाढले. जाणटेल्यांनी विचार केलो कार्तिक उत्सवाक सगळ्या दर्शन मेळ जाल्यार रथ पालखी गावात फिरवची पडतली. तेन्ना सगळ्याच्या एकमतान वन
माजाळी सैल वाड्यार श्री महादेवा देवळा कडेन वयले आणि रथ पालखी त्या वनात वचून येतना दुसरे दीस वाड्या वाड्यार प्रत्येक तोन्नात कुटुंबातल्या सगळ्याक श्रीचे दर्शन मेळू म्हण आरती स्वीकारून देवाले दर्शन घेऊ लायले। माजाळी ग्रामदेव श्री रामनाथ देवाल्या महाशिवरात्रीचे वैशिष्ट्य। माजाळीचो श्री रामनाथ देव ईश्वरूपी रामनाथ या देवाच्या महाशिवरात्री उत्सवाक श्री रामनाथाची उत्सव मूर्ती पालखेत विराजमान जावन समुद्र स्नानाक वचूक तयार जाता। त्या दिसाक समुद्र स्नान करसाटीर इतर गावांतल्यान देव देवताची पालखी समुद्रायेळे येतात। तेतूंतले अस्नोटी, कृष्णापूर, आंगडी, मुडगेरी, होसाळी आणि महामाया देवी सदाशिवगड हे इतले पालखी येतात। श्री महामायाची पालखी सोडल्यार सगळी पालखी सीधा येळेर वयतात आणि श्री महामाया देवीची पालखी श्री रामनाथ देवळाच्या आवारा भायर श्री विघ्नेशाच्या पेडार येऊन थांबता। श्री महामाया देवी हे लक्ष्मी आणि नवदुर्गेचे रूप। श्री महामाया आणि श्री रामनाथ देव भाव आणि बहीण अशी नाते आसा म्हण अख्यायिका आसा। त्यांना वाजत गाजत श्री विघ्नेशाच्या पेडा वयल्यान श्री महामाया देवीली पालखी श्री रामनाथ देवळा मुखार व्हरतात। तो क्षण म्हळ्यार विलक्षण असो क्षण आसा। थंयच्यान दोन्ही पालखी फुडे फाटी व्हर नासतना समांतर एका बाजून एक अशी येळेर समुद्रा स्नानासाठी व्हरतात। थंय दोन्ही पालखेक मेळन एकच पूज जाता। समुद्र स्नान जावन परत तशेच समांतरात श्री रामनाथ देवाल्या दारात हाडतात आणि दोन्ही पालखेक मेळन एकच पूजा परत करतात। नंतर श्री रामनाथ देवाची पालखी देवळाक एक फेरे मारून देवळात देव विराजमान जाता आणि श्री रामनाथ देवातर्फेन श्री महामाया देवीक एक भांगराचे पवन भावाली भेट म्हण भयणीक दितात आणि महामायेची पालखी परत सदाशिवगडार येतना पालखी जड लागता असे म्हणतात। हेजे कारण भयणीक भावाकडच्यान येऊक मन जड जाता अशी भाविकाली भावना आसा। महामायेच्या पालखेत विराजमान जाल्ली श्रीची मूर्ती महामायेत जरी उरली तरी तेजे रूप श्री रामनाथाचे उरता। त्या मूर्तीची श्रद्धा शक्ती फक्त महामायेची आसा असो भाविकाली भावना आसा। श्री रामनाथ देवळाच्या बाजून एक तीर्थकुंड आसा। त्या तीर्थकुंडात डोंगराच्या गुहेंतल्यान सतत तीर्थ पडते रावता। पूर्वजाल्या मताप्रमाणे फाटीक एक साधू त्या गुहेत तपश्चर्येक बशिलो तेन्ना देवळात झाडू मारणाऱ्या व्यक्तीली त्या साधूचे नजर पडली आणि त्या साधूली तपस्या भंग झाली असे म्हणतात। तेन्नाच्यान त्या गुहेतल्यान येवचे तीर्थ पवित्र मानून भक्त ते तीर्थ प्राशन करतात। कार्तिक पुनवे दिसाक त्रिपुरासुरालो वध जाल्लो तो आनंद साजरो करूक दिपोत्सव सुरू जालो अशें म्हणटात। तेजोच एक भाग म्हूण देवाक दिवज अर्पण करची चाल सुरू जाली आणि देवाचे सेवेकरी जात्रेक दिपमाळी नाचू लागले। बायलाक दिवज आणि दालचल्याक लग्ना पयली शेल दिवची पद्धत अजूनही हिंगा चालू आसा। माजाळी गावच्या शेजारी राज्यात गोंयच्या काणकोणची श्री मल्लिकार्जुन देवाची तरंगा प्रत्येक वर्षात त्या देवाचे कुळावी कारवारात खूपशा गावात रहिवासी असतात। ती तरंगा त्या देवाच्या कुळाव्याकडेन दर्शनासाठी येतात। ठराविक गावात तेमगेले रात्री वास्तव्य उरता। परत सकाळी पुढले मार्गक्रमण। पहिले
गोंय राज्याच्या सीमेवयल्यान माजाळीत पावतलेत ती तरंगा मुडगेरी, अस्नोटी, कारवार, सिद्दर, वैलवाडा, खारगे, चेंडिये, अमदळी, मक्केरी, केरवडी अशे अनादी कालाच्यान चलत येयल्या त्या प्रथेप्रमाणे येतात आणि तेमकां माजाळी रामनाथाच्या आवारात प्रवेश ना अशी अख्यायिका आसा। पण काणकोण आणि कारवार हो भाग भौगोलिक दृश्टीन दोन राज्याचो जरी उरलो तरी काणकोण कारवार हो भाग सांस्कृतिक, देवदेवताच्या आणि नात्याच्या दृश्टीन एक आशिल्लो, एक आसा आणि एकच उरतलो। कारण देवदेवता, संस्कृती, बोली आणि लग्नाचे संबंध खूप लागींचे आसात। रामनाथ देवळा कडेन कौल लायतात। कौल म्हणल्यार प्रसाद। सोमार सोडल्यार आठवड्याच्या सगळे दिवसाक प्रसाद लावचे काम चालू उरता। एक खांब्याक तुंब्याची फुलं लावन भक्तान देवा कडेन आपलो प्रश्न विचारचो आणि अमुकूच पाकळी दी म्हण मागची आणि देवान ती दिवची हेजेर भक्तालो विश्वास आसा आणि तो प्रसाद म्हण मान्य करून भक्त घेतात। या प्रसाद लावच्या धार्मिक कार्याक फक्त हिंदू धर्माचे लोकच न्ही तर इतर धर्माचे लोक येतात आणि देवस्थानचो पुजारी कसलोच भेदभाव दवरनासतना तो देवाचो भक्त म्हण तेमगेर सेवा करता हे या देवाचे वैशिष्ट्य आसा।